चला आमच्या इथे सर्व काही भेट. अरे काय काय काढता बघता सर. आणलंच ना तू असं घरी पण हवं तर खपूक नको. अरे घे अरे घे तू घे घे मंडळाच्याच पैशाचा घे. मग काय मंडळाचे पैसे आता आणले ना तसं सांगते ना साक्षी तर काय काम काय ह्या मंडळ काय चिंता करीत नाही. साक्षी बघा सगळं दुकानच खाली करता काय हो काय शोधता जा. बाजूबंद आहे बाजूबंद. बाजू बंदची नाही अपेक्षा बघ बघ काहीतरी बाजूबंद, असं हा. बघितल्यावर आमची नजर गेल्यावर ती चला बाबा ह्या घेऊया. साक्षी पोपट पडलो बाकी तुझं. घे. हा तामीन केसपीन आठमीन केसपिन असं हा. काय बेला, काय नती केवढे बघ माणूस केवढं दाबाचे हवे आहेत ना दाबाचे डायमंड वाले. माणूस हो, बघ दाबाची आपली मस्त भेटतात दाबाची आपल्या याच्या आपण layer काय पद्धती. आपला 4 वेळा केलं. हे लिप बाम लावणार हो. ए लिप बाम बघ काय ता मग आता विचार पडलो म्हणजे काय तर अरे होट टकटकीत दिसतात एकदम हो. व्यवस्थित क्लिअर दिसतात क्लिअर क्या बात आहे. तुका म्हणजे बरेच सुरकुटे पडत ना बरेच नॉलेज आहे तुका. हो अशी ती ह्या अशी ती आहे ना अशी ती ह्या अशी ती काय आहे काय म्हणतात? कान सगळ्या हा, कान साखळ्या आणि काहीतरी तुका कानातले हवे. तुका म्हणजे कोणाकडे गो ह्या गुटाळू की तू हा करीत त्याचा काम तू तुझं घेऊस कर. हा दाखव हे या चांगला जरा तरी म्हणजे हे बाकी एवढं काय काय मोठे आहे चांगला रे मस्त आहे. 2200 रुपयाचा. किती 2200. 2 दिवस नाचाचा आणि हं? 500 तो आर. म्हणजे पाय तुम्ही 2 दिवसात 50,000 कमवता त्याच्यात तर कोण बोलतच नाही यार. आरसो मस्त आरसो ना. ते तू लावून दाखव त्याच्यापेक्षा तू आरसो दाखवते का. मी डायलॉग मारत होता. हा बोल एका डायलॉग मारूच होता. हे भाई घे ठेव. हे नको आरसो गो फायनल झाला आमचा. बाई या खायचं तरी दी त्या बरोबर दे ना थांब त्या चांगल्यातला चांगला दी फक्त. बेबी क्रीम हा बेबी बेबी क्रीम बेबी बेबी क्रीम हा बघ पॉन्स बेबी क्रीम. तसा आता ना मी सेट करून देते ना तुमका वरूमचं वगैरे दी बाय सेट करून दे. बघू. हे किती देव डझन 1 डझन दे. ह्या हातात ह्या हातात साक्षी चेंज करावं दे. बघू त्याने नाही तू मिक्स केला सिग्नल तेव्हा येऊ वापरू. घेण्यापेक्षा यांनी तुका जास्त सजेशनच दिले नाही. काय करू आणि काय नको अरे ब्रेसलेट आता डायरेक्ट तुका ऍड करूचा. ऍड करूचा. यायला तरी चालू शकता. काय कळलं काहीतरी नवीन दाखव काय नाही. आणि मस्त. काय नवीन हवंय? समारण दे पिन हात पिन दाखव मी याला एवढा हाणून दाखवून सांगितलं आणि हात पिनवर दिला. नाही तरी काय एवढा एवढे किती डबे वस्तू लावल्या ना तसा आवाज येतात नाका भरूचा. आता एवढा घेतलाय तरी काय देताना काय एवढा घेतलं केस पिनच घेतलं. एवढा घेतलेला जाऊया अरे आज पाठीमागे चंद्रकोर होत. थांब रे आधी ह्या मेन घे. बघ पॅक चाल. भरलं का ता काय तर 2000 वाला काय 2000चा घेतला ना की हो ह्यावाला त्याचा घेतला ना. येस एका टेन्शन इला तोंड बघ त्याचा का बरं पडला. बघ जाता जातले हे किती सांगितलेलं बघ. जातले ना बरं. मग उगाच घेऊ नकरे नाही होताय नाही होत. मी बोललेले जातील हातात घालण्याची इच्छाच नाही तर हातात घालण्याची इच्छाच नाही तर आधी सांगितलं तर जरा वाईट मेकअप बिकअप अजून झालं असतं. पण मी नाही काम फुटलो मेकअपच गेलो. मी तू मेकअप करून बसलेलं. शिरा पडून दे त्याचे. होईल तो दाखवशी देवा. ते बघ त्या साईडला आता ते. त्या काउंटरला जावा लाईट लावू. शॉपिंग झाली कमी बाकी अख्ख्या तुझं दुकान तुम्ही जास्त दाखवलं असं मला वाटतं व्हिडिओ. हात तर वेन होता. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या शिमगोत्सव विशेष भागात मी विनय घाडियावकर आणि आपली कलर्स ऑफ कोकणची सगळी पलटण आपले खूप खूप स्वागत करतो. तर शिमगोत्सव विशेष भाग म्हटलं की तुमका बाबल्याची बबली झालेली दिसता, पण आता काय बबली झालेली नाही अजून. फक्त त्यांना काय दाढी मिशी फक्त काढल्या नाही, पण बबली होऊची बाकी आहे. पण या बबली होण्याच्या प्रोसेसमध्ये काय काय करूचं लागता ता ह्या व्हिडिओच्या मार्फत तुमका दाखवणार आहोत. तर शिमगोत्सव तसं उद्यापासून चालू होणार, पण त्याआधी आमची जी तयारी असता बाबल्याची बबली होण्यासाठी ती आम्ही कधी व्हिडिओ दाखवली जात नाही, कारण की त्यात आज आमच्याकडे आमच्या बालगोपाळांचं सगळं गोमू असतं बाहेर, त्याच्यात आम्ही बिझी असतो. पण यंदा नाही, मुंबईवाले सगळे न इल्यामुळे यंदा तो कॅन्सल झालेलो. मॅक्सीवालो गोमू यंदा नाही. मॅक्सीवालो गोमीचा व्हिडिओ नक्की बघा, जर कोणी तुम्ही बघितला नसाल तर. ह्या व्हिडिओच्या शेवटाक मी त्याची लिंक देईन, आठवणीन. आता ह्यो आधी व्हिडिओ जाऊन थांबवून पहिलं तो बघा,
बघा बऱ्याच जणांनी बघितलेलं असणार, पण नवीन जे आमचे प्रेक्षक आहेत त्यांनी जर याच्यातच बघितलेलं टाकून नसेल, दिले हां ह्याची एक छोटी क्लिप मी याच्यात टाकतोय. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओच्या शेवटी मी लिंक देईन, त्यावर जाऊन बघा. उद्या बाबू साडी नेसणं आपल्यातल्या बऱ्याच जणांना माहिती असेल, जुन्या प्रेक्षकांना, पण त्यासाठी आम्हाला बऱ्याच आधी खटापटी करावी लागतात. त्यासाठी ही आता आमची सगळी प्रोसेस आहे. आता आम्ही चाललो आहे देवगडमध्ये. बरंचसं सामान आमच्याकडे असतं, पण त्यातलं काही बऱ्यापैकी संपलेलं असतं. ते सगळं विकत घेण्यासाठी सजावटीचं म्हणजे मेकअपचं सामान ते आता घ्यायला चाललो आहे. बाकी साडी, ब्लाऊज आणि इतर सगळ्या गोष्टी बाबल्यान काय जमा केलेले असतील नसतील, नाहीतर ते करण्यासाठी काय घडामोडी असतात ते पण तुमका आमच्या आधीच्या व्हिडिओत माहिती असतात. त्यातले पण काही व्हिडिओ मी या व्हिडिओच्या शेवटी तुमका देईन. तर चला आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. पुणग्या पण येलेला, कारण की पुणग्याच्या चॉईसने काय काय घ्यायचा, काय पुणग्या काय काय, हे खरं तर पुणग्या नको आहे ह्या व्हिडिओत. साठी नाही आणलंय बाबा. ह्या व्हिडिओत पुणग्या नको होतं, ह्या व्हिडिओत पुष्पा वाया होता. त्या मेकअपचं सामान घेणार ता एकमेव माणूस पुणग्या पुष्पामध्ये, पण ता काय बिझी असल्यामुळे ताईला नाही. तर चला मित्रांनो आता जाऊया देवगडात. अजून आमच्याकडे कोण फंटर आमचे येलेले नाही. आमचे पोरी ह्या व्हिडिओत होय होते, फक्त आता साक्षीचं दुकानात डिस्काउंट किती देता साक्षी त्याच्यावर डिपेंड आहे. तर चला हां जाऊया आता, भेटा देवगडात. तर मंडळी अशा प्रकारे आम्ही पोहोचलो आहोत साक्षीच्या दुकानात. उघड गो. अरे काय चालली दुकानाची ऍडव्हर्टाईज करून की आमच्या फुकट दिलं तर करूचं काय. काय हो तुम्हाला आमच्या इथे सर्व काही सर्व काही मिळतं. मिळतं. हां मिळतं. काय मिळतं काय तर दाखव. मग गोमूसाठी काय स्पॉन्सर काय करतात आता? काय पाहिजे तुम्हाला? अरे हे रवले आणलेले नव्हते, अरे हां मग नशीब बरोबर काढलं सा. चांगलेले होते ते काय. ह्या काय गो चिकटवचा की कायमची चिकटवून ठेव. अरे काय काय काढता बघता सर. आणलंच ना तू, असं घरी पण हवं तर म्हणजे खपूक नको. हा नाही हा ना घराकडे तू नको. हा अरे घे रे. अरे घे रे. अरे घे तू घे. फुकट घे मंडळाच्याच पैशाचा घे. मग काय मंडळाचे पैसे आता आणले ना. संघटन तसं सांगले ना. साक्षी तर काय काम काय ह्या मंडळ काय चिंता करीत नाही. असा रंगपेटी आहे. अरे असंच वा असता बाबा. सही. अरे अजून अजून एकदा अजून एवढं आतमध्ये मोठं वालं ना. गेल्या वर्षी मोठा होता ना आणलेला होता. म्हणजे काय काय भेटतं तर लोकांचं कळत तरी सांग. अरे हा ह्या मस्त अरे. या घे हा ह्या कलरफुल नाही दाखव. उघड. आय शॅडो वगैरे. हा हे बघ याच्यात कलर शेड मस्त आहे. अरे आय शॅडो असते फक्त. हा असं दे. फक्त डोळ्यांका असे वर पापण्यांका लावते तेच. बाकी काय नाही असे गाड्या काय गेल्या. सर, हे काय बाकी म्हणजे आमका 2च दिवस हवं आपलं. त्याच्यानंतर पुष्पा वापरीत. हा मग हाणून दे. नाही ऐकून नाही हा भांडण नाही मिळत आमच्याकडे काही. असा पण ठेव का आता भाड्याने. अजून काय बोला लवकर. दुकान तरी दाखवते बाबा. एवढा मोठा Perfume दुकान आहे. वगैरे काय? दाखव कानातले. मोठ्यातले दाखव कानातले की छोटे साईजचे. असं ते जरा कसं- नेकलेस बिकलेस कसा तू नंतर 3 दिवसात तुझ्या बजेट मध्ये हा का तेवढाच दाखव. हा खैल. अरे मला वाटलं पकडलीच बस तू. अरे आम्ही ते मेकअपचं सामान घ्यायला आलोय गोमूचं. साक्षीच्या दुकानात आलोय देवगड. आता गोमूला रेडी करणार. मेकअप करायला एक माणूस घेऊन ये. मग तू शोधायची ना. चतुर्थीपासून तुका सांगलेलं होतं शोध म्हणून. खुशी तू म्हणता लग्न करू गावला नाही चेडू तर मेकअप करू काय डायलॉग मालक काली होती. सही कैरी सारखं असता तो मस्त वाटतं. कैरी? थांब रे जरा. कैरी सारखी त्याकडे डिझाईन असतात अशी. मग ते वामनहरी पेटीमध्ये जाऊया. त्याने मागा बोला. साक्षी बघा सगळं दुकानच खाली करता. काय हो काय शोधता बाजूबंद आहे बाजूबंद. बाजूबंदची नाही अपेक्षा. बघ काहीतरी बाजूबंद. असं बघितल्यावर आमची नजर गेल्यावर की चला बाबा ह्या घेऊया. नको बघ ह्याच्यातला बघ. ह्याच्यात काय नाही होता. तो नाही आहे तो हार. तो मस्त दिसता तो हार. काढ सगळे ओपन कर दाखव. हे बघ बाबा काढल्या मग 25,000. घे बाई. दाखव असं दाखव हा
हा बघ. प्रमोशन करू केल्या सर तसं साक्षी दाखवता एका साक्षी हात पोपट पडलो पिनाचं बाकी तुझं. घे. हा तामीन केसपिन हातपिन, हातपिन केसपिन हा असं. हा म्हणजे एवढ्या दुकानात येऊन हात पिन केस बी घेऊनच जाणार एवढा घेतो. साक्षी एवढ्या दुकानात ठेवू नको गो जातोळ्याचा ह्या. शेवचा लागता बाय करत जाता. उपयोगात येतं दाखवायचा ऐकून आयडिया भारी केला ना मात्र साक्षीची माहिती हव्या सगळं काय काय सामान लागतं काढून तू ठेवू वास्तविक तू तयारी करून ठेवूच होई उद्या ह्या गुटार ह्या गुटार बोललेलो ना. ह्या पण. गुटार यामिनी जाऊया काय ए काय नाही यामिनी बिमिनी आमचं दुकान एवढं हा ना सकाळची ऍडव्हर्टाईज करू ना आमच्या दुकानाची करायची यामिनी खाय आता काय माहिती आमका घ्या पलीकडे यायचं. साडी खायच्या कलर कसली नाही आमचे साडी सांगू शकत नाही आमची साडी कसल्या पण असतात राहू द्या नाही, तर ते काय कळालं तरी तेवढं. साडीचं काय बंदोबस्त केलं आधी ह्या घेऊ गेलं काय नवीन गेल्या वर्षाची चांगली तरी हवा जांभळे कलरचे ते हे बघ पुणग्यापला देत असत तर आपलं घेऊया साडी म्हणजे पुणग्या खाऊ मिळू शकतं ती पुढे काय मेल्या काय नती केवढे बघ माणूस केवढं दाबाची हवी आहेत ना दाबाची डायमंड वाली पण माणूस हो, बघ दाबाची आपली मस्त भेटतात दाबाची आपल्या याच्या आपण काय आपलं आपलं आपला 4 वेळा केलं आपल्या पद्धतीत ही नको दाखवू काढ रे साक्षी चेंज करावं दे त्याने नाही दोन मिक्स केला सिग्नल तेव्हा येऊ वापरू घेण्यापेक्षा यांनी तुका जास्त सजेशनच दिले नाही काय करू काय काय नको पिनांचे माका वाटत नाही जास्त काय घेऊन जाणारच हो मस्त बस जास्त तरी जाऊ छोटा होता ना अरे ब्रेसलेट आता डायरेक्ट तुका ऍड करूचा ऍड करूचा यायला तरी चालू शकता काय कळालं काहीतरी नवीन दाखव काय नाही आणि मस्त. काय नवीन हवंय? समारण दे पिन हात पिन मी दाखव तुम्ही याला एवढा हाणून दाखवू सांगितलं आणि हात पिनवर दिला. नाही तरी काय हात पेन केस पेन हा का माहित आहे काय केलं एवढा एवढे किती डबे वस्तू लावल्या ना तसा आवाज येतो ना माका भरूचा मोठ्या पिनाचा कटली आणि छोट्या मला का काहीतरी काढून दे तरी या तरी घेऊया ना व्हायची घेऊया आणि एक मोठ्या पिनाचा अरे पोपट उडी मारता चिमणी आहे ती किती रे तुमच्या रेंज छान वाटतं ते टोपात जाऊ काय हे म्हणून जातले हे नाही जातले छोटे नाही साक्षी हे नाही जाऊचे जातले रे हे जाणार नाही म्हणून मी खोलूनच बघले डायरेक्ट तुका चांगलंय का हे एवढे एवढे नाही ते बघ आता ते आता काढलं काढलंच ते सरभरीत झालं असतो अरे आमच्याकडे तेवढं कानात गवत फोन नाही. असल्या कारणाने तो नसतं आमच्याकडे हे लिप बाम लावणार हो ए लिप बाम बघ काय ता मग आता विचार पडलो म्हणजे काय ता पिंक पिंक होणार आहे. पिंक पिंक होणार रे हा लावता घे अरे पण तो लिप बाम का लावून करणार का लिपस्टिक लावणार आता लिपस्टिक लावणार आपण लिपस्टिकच्या वर का लावायचा त्याच्या कारणाने एकदम टकटकीत लिपस्टिक होट कसली दिसतं. लॅक्मेची लावणार हो अरे होट टकटकीत दिसतात एकदम व्यवस्थित क्लिअर दिसत क्लिअर क्या बात आहे तुका बरीच सुरकुटे पडत ना बरेच नॉलेज आहे तुका मिक्स लिपस्टिक लावणार आहे मला काही खोको घेऊन येतात दाखवता आणि काय साडीत पिन वगैरे का ते नको खपू नको ते नको खपू हा रे मग साडी कसलं पिन लावणार घे जरा डिझाईन बिझाईन नको बरोबर काय नको काय नको नको हा हे बघ अशी छोट्या नको बा हो अशी ती ह्या अशी ती आहे ना अशी ती ह्या अशी ती काय हे काय आहे म्हणतात? कान सगळ्या आता सगळे आम्ही काय लावित नाही ना आम्ही तेव्हा लावायचं असे ते हे आहे गोता ह्या दी हैता लिप बाम गोता ह्या दी व्हायता तो नको देऊ दुसरं चांगलातलं देता किंवा का लिप बाम खायचो शेडे 500 गो ह्याच्यात फरक आहे जरा खोलू शकतं हे 50 वाले आहेत, ते 25 वाले आहेत. ओ अरे बाबा ते 2 दिवसासाठी तोच ए दिवस तरी झालं. ओटांवर परिणाम होईल काळे होतील ओट तू बरोबर घे अरे थोडीशी शायनिंग पण येऊ मग कर्माची शायनिंग आणि काहीतरी तुला कानातले हवे तो म्हणजे कोणाचं गो ह्या गुटाळू की तू हा करीत त्याचा काम तू तुझं घेऊस कर हा हे दाखव दडून ठेवलं हे हा चांगला जरा तरी म्हणजे एवढं बाकीच्या का हातले मोठे आहे चांगला रे मस्त आहे 2012 2200 रुपयाचा किती 2200 2 दिवस नाचाचा आणि हं? बाकी तो आर म्हणजे पाय तुम्ही 2 दिवसात 50,000 कमवता त्याच्यात तर कोण बोलतच नाही यार. दाखव दाखव तू आधी लावून दाखव आधी अरे घेणार तो मी कसा लावू त्याचं गळं मोठं अरे हा या बरोबर आहे हे बघ आरसो मस्त आरसो ना ते तू लावून दाखव त्याच्यापेक्षा तू आरसो दाखव का मी डायलॉग मारला होता
हा बोल बोल. एका डायलॉग मारूच होता. हे भाई घे ठेव. हे नको आरसो गो. फायनल झाला आमचा. बुक केला होता. बुक केलं. हा बघ आमका ना असं गो त्याच्या खाली तो तुका असा सांगतोय तो तो हार होय. सप्तरंगी काढलं असता नको हा. असं सिम्पल असे ह्या कसा ह्या बरोबर परफेक्ट होता. फक्त ह्यात जर नेकलेस मध्ये असता ना ह्या असा एकदम नेकलेस म्हणजे नेक लॉक म्हणजे केला अशी काम तुका दाखवतो अशा पद्धती. अशा ना. ही बघो ही अशी डिझाइन तुका सांगतो. अर्धो माल घराकडे या बजेट मधलो आता आपल्या बजेट मधलो कितीला आहे तो? चल साक्षी हो काय किंमत हा बोल. मग कानातले गीते त्याच्यात अजून साक्षी डिस्काउंट नाही दिलं ना त्याच्यात वेगवेगळं डिस्काउंट पण आहे ठेवतो किती मस्त आहे. दाखव हा. बरोबर. साक्षी तो अर्धो पगार आहे देऊ तुला का. बघ काय ते. साक्षी एकच दिवस फक्त देते माका. आईच्या गावात फुल यो घालून बघ आता. साक्षीपेक्षा मार्केटिंगवाला माझ्यामध्ये ह्या वाटता बघा. त्या बोल बच्चन ना फक्त ह्या मार्केटिंगवाला ह्या हवा? आणि तोंड मग तर बिना खड्याचं घेऊन जावं. काढशात बघ तो मी आता सांगतो. नऊवारी साडीत नेसले 100% बरोबर दिसणार तो. तेवढ्या खड्यावर कोण लक्ष देत नाही. एखादं पडलेलं असलं तर काय एवढं गो. निर्गो नाही. तुम्ही एखाद्याचे पैसे कमी करणार नाही. कमी करणार एवढं हा, मग. महागातलं हा म्हणजे हा. काहीतरी कमी डिस्काउंट असतं ना. ते भुये काळा ताकडे हम्म? मी लावित नाही तर माकाचा माहिती नाही मी ह्याच्यातलं कायच लावित मग नाही. काय वय तुला शेडो पेन्सिल ती वरती ॲब्रो पेन्सिल. ॲब्रो पेन्सिल नेलपेंट एक हो भारी थांब आधी थांब चांगल्या जरा कंपनी लॅक्मेची द्या. नको एवढी पण नको तो आण बघ लॅक्मेचा हा काय त्याच्यावर सांग ही किती वाली आहे 25 लयच 125 तरी द्यायची लॅक्मेची किती किती का आता 200 पर्यंत. आयलायनर म्हणजे ता असा वाला ना हा. हा मग ता आधी मी लावतोय लिक्विडमध्ये असतं, हा लिक्विडमध्ये. ता मी लावतो ते खय दिलंस काय ता लिक्विडवाला आता हम्म. दाखव का त्या लिक्विड दाखवणार म्हणजे काय बोलू शकत नाही. अशा टाइप मध्ये नाही त्याला लिक्विड मध्ये. हा, मग माका असाच वाटलेला. टाइप मध्ये लिक्विड मध्ये येतं का. लिक्विड म्हणजे मुंग्या वला जाणं असतं. साप. लिक्विड म्हणजे वला असतं. आता ह्या ज्या काम करतात त्याच काम करतात हा हा. हा बस मी हा लावलेला आहे म्हणून तू लावलं मी पोरिंका लावलेला असा मेकअप कोण करणार. बाई या खायचं तरी दी त्याबरोबर देणार थांब त्या चांगल्यातला चांगला दी फक्त गो कान साकडे चांगल्यात चांगलं 200 आलं. काय दाखव हा दाखव ते सगळं धोंड ब्रँडेड जरा लॅक्मे द्यायचे ना त्याका दोन दिवस लावता नाही त्याका ए. त्रास. हिचा तर जाम आहे दोन दिवस कुठं बसणार अगं या निवळ आता घाम येतो तेव्हा लावायचं. त्या मी लावतोय हे पोरींचा सगळा पण लावता. हात. पोरींचा सगळा नाही लावता. या पोरांचा आता त्या पोरांचा. मग बघितलं पोरींचा. ता बघ ता पॅक मग थांब, चाल. तुझ्यात भरलं का आता काय तर 2000 वाला. काय 2000चं घेतलं ना की हो ह्यावाला. त्याचा घेतलं ना येस. एका टेन्शन इला पांडव त्याचा का बरं पडला. थांब गाडी. अनेक मारी मी बाहेर वाहनेच नाही. गेला तो वाहन गेली पडो पोळ्यात म्हणून आणि इला. अरे नाही जायचं रे सवय ना रे. बस नाही जायचं. आता एवढा घेतलाय तुझी काय देताना काय केवढा घेतलं केस पिनच घेतलं एवढा घेतलेलाच हवया. अरे आज पाठीमागे चंद्रकोर होत. थांब रे आधी ह्या मेन घे बांगडे कसले कशा कलर मध्ये. आधी दाखव मम्मी दाखवते साडीचा कलर काहीतरी. साडीचे 3 कलर आहेत एक साडीचे पिवळी कलर एक जाऊन एक अशी पिवळी, लाली गुलाबी. मल्टी कलर बांगडे साईज काय. मोत्याचे हा मग दाखव. साईज प्रमाणे हात बघ एवढीच साक्षी. माझी. साक्षी. 2005 म्हणतो. नाही 2005 जो नाही साक्षी मोत्याचे तेवढे दाखव. अशा हे काय हो? काय आहे? पण ते काय हे अख्ख्या व्हिडिओ त्याचा आवाजच हा फक्त दुसरे हात जा तू. पूर्ण व्हायचं अशामध्ये सगळं. चालतील काय. तिला खायचं नाही आहे. गो हा हे दाखव बरोबर जरा काय ते नाही size पण याच्यात बसणार. जरा साईज नाही हे बसणार. जाणार पण नाही. मोठे वय ना दिसण्यासारखे हे दाखव हे. बँकेचे आणून देते. गो बँटेक्स नको हे दाखव हे वाले ह्याचे हात धरले असते. आता असं 2000 वाली करतो त्या लोकांना सांगितलं हाय. त्याचा नाही तो तकडे ह्या काय खपूक बसला. मी एका माहिती आहे साधारण एका अंदाजा साधारण किती ताकद घेतो. म्हणून तर मी कशी शाव झाले उगाच नाही झालं. त्यानं पण 2000 पण नाही घेते. बजेट मध्ये आणले. घालून बघ साईज. नाही जातली 2.8ची पण नाही. आडाकतली. बघ तरी वाईट झालं. 2.8ची पण नाही. नाही 2.5ची जाणार रे, बोललेलं. त्याच्या हाडा मोठी आहेत दाखव बघ ही चांगली आहेत गो. बघ मला ही डिझाईन आवडली. ते का आवडले होय तो दाखवशी देवा. ते बघ त्या साईडला आता ते. त्या काउंटरला जाऊ लाईट लावू शॉपिंग झाली कमी बाकी अख्ख्या तुझं दुकान तुम्ही जास्त दाखवलं असं मला वाटतं व्हिडिओ त्यात तर मेन होता. अरे
अरे याची लागते. हे बघ आई घालायचे आणि असे तिला लागतात हा चांगला पण जरा जास्त मोठा. मोठा हे असता नाही मग हे सिंगल तुका हे होते म्हणजे त्यात कमी येते. हे सेमच आहे. सुरू केला. हो दुसरं नाही. आणि तुका कलर सांगशील कलर सांगते कसे कसे दुसरे हे कलर दिसतं. आणखी. चालत कलर खायचो हवा नक्की कलर खायचो. असे मरून मरून कलर मध्ये. हो बाई गे आपले बघ नवीन स्टॉक नाही म्हणते. हे सगळ्या साडीवर येऊ शकतात ना मग ह्या मी सांग तर आता हा काय त्या बाजूचे विचारलंस तरी त्या म्हणत हा. आणखी जर आणखी नाही हो येतलेच अरे सगळ्या साडीवर आहे ना गोल्डन कलर मध्ये मी काय म्हटलं तू एवढं कलर विचारून गेलोस पण आणलंस तर मल्टी कलर आणले मग ता नकोच हा. तू असं नको जा. नाही विचारून गेला. मेन आमका ताव आहे होता. सिंगल कलर भेटतात आम्हा रेड दाखव. हा मग दाखव काय तर त्याच्या पॅटर्न मध्ये नाही गावणार आधी दाखव तरी. दाखवलंच तर आम्ही कळलं ना. बघा तुटत बिटत लपडा कर. हे जातले. हा हे जातले मग सेट करा तसं आता. गोल्डन ना मी सेट करून देते ना तुमका मरूमचं वगैरे दी बाय सेट करून दे. बघू. हे किती देव डझन 1 डझन दे ह्या हातात नी ह्या हातात हे 1 डझन म्हणजे 6 बांगडेच जाणार. कमी होणार ते. हे नाही नाही चल चल कलर एका कलरचा नाही जरा जरा त्याच्यात गो जरा त्या चमकी विमकी वाला असा काहीतरी. हेचो ही कोणचं कलर. गो बाय गे यो काढ गोस या साक्षी यो एका जीवाच्या रामरामात ठेवले नाही हा. आणि आमचा टाइम संपलो की काम असं नाहीच जाणार आता. ठेव. साबण लावायचा आणि घालायचा बरपड करतो लावू दे दगडे साबण लावून करा बघा नको ती कलर. दाखव बघ तरी हातावर आधी काय हातो. तो बघून सोडून फक्त शेवटला लाल कलर घेणार. झोप योग लागली तुमच्या इथे आणि ती दाखव अंगठो दाखव अंगठो दाखव. टाईम कलर अंगठो नको घेऊ दिसणार तो नाही. येतो की हा टाईम कलर हीच घे. साक्षी नकात दे ना अशी लावू. असतात ना आमच्याकडे हे काय असं एक साईड घाला हा हे बाय हे हे घे दाख बघ चांगलं. ही चांगली आहे हे सगळ्या याच्यावर येतं गोल्डन कलरची शबास कोरी शबास चांगलीच दिले हीच घे, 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 चांगला. गुटाळी वाजणार वगैरे काही विषयच नाही असं काय हा होणार नाही आज तुझे व्हिडिओ जर आहे ना बघितले मालकान तुमच्या प्रमोशन तुझा डायरेक्ट काउंटरवर बस. तात्ताली जातली जातले. प्रेमान जातली जातली प्रेमान घाल. जाणारच रे ती. साबण वगैरे लावून काय तर 4 दिवस घालायची आहे. तू उठवस म्हणून तेवढा तरी घेतला नाही तर तो पिनीवरच जाणार होता. म्हणून तर मी त्याका पुढे घेणार. हे बाकी व्हाईट टोन पावडर बिवडर काय बेबी क्रीम लॅक्मी लॅक्मी अरे हा मीना खाकी एक टाक त्याच्यात. मग तो नाही. मीना खाकी मीना काकीचा ती अशी इली आता अशी झाले ते मग मग. मी करता मीना काकी पण बदलली. बेबी क्रीम हा हा बेबी बेबी क्रीम बेबी बेबी क्रीम हा ही बघ पॉन्स बेबी क्रीम बेबी कशासाठी ती सगळा मला सांग माहिती. पावडरच्या अगोदर लावायची त्याच्यावरती तू फाउंडेशन पण लावू शकतो हो मग ह्या असं द्यायचं ना बाबल्याक काहीतरी. फाउंडेशन लावच्या अगोदर ही लावायची त्याच्यावरती फाउंडेशन लावायचं बाकी मेकअप त्याच्यावरती होणार तुझं काय पोरी पण दुकानात जात असतील तेव्हा एवढे नखरे करत नसतील तेवढे आमच्या येता हवे रे गवळण केल्यानंतर माका काय माहित आहे. ता नाही काय लावतो खपून बघतो ती. हे म्हणत बरेच झाले शिगम्याच्या इले टँकर दानकाक लावली. हे शिमग्याचं कोण कोण इला तुमच्याकडे आमची पहिलीच गिरायक शिमग्यावाली बघ भाऊनी केलेली आहे. एका सवय आहे उंची. थांब होई. परफ्यूम वगैरे काय परफ्यूम परफ्यूम नको नको. घेतलं रे फ्री दिलंस तर आपलं फॉग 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 कसं होतं फॉग हे काय वाय तुका फॉग फॉग लेडीज हवा ना 225 फक्त एवढा सामान घेतलं रे फ्री दिलंस तर मोकळा झालं 280 सामान 225 झाला का बघ गो. काय झालं असतं 1000च्या वर आधी सांगितलं तर जरा वाईट मेकअप बिकअप अजून झालं असतं पण मी रात नाही काम फुटलो मेकअपच गेलो मी तू मेकअप करून बसलेलं. शिरा पडून गेले बघ जाता जातले हे किती सांगितलेलं बघ? जातले ना बरं मग उगाच घेऊ नखरे नाही होता नाही होता. मी बोललेले जातील जातील हातात घालण्याची इच्छाच नाही तर हातात घालण्याची इच्छाच नाही तर टेन्शन हा
50 रुपये डझन. त्याच्यात भरून हातात घालण्याची इच्छाच नाही. देवा पंत पंत कॉम्बिनेशन करून दे. हां मग आत्ता झाला बरोबर परफेक्ट. परफेक्ट. मग ओके घालू की चल हे आत्ता कसं सेट बघ घालू ना यात मग आपण घालून सांगतो घ्या अजून त्याच्यात दुसरं कलर अगो पांढरा नाही पांढरा आणा, पण त्या साईज मध्ये सिल्वर आणा, आणतो. बरं. 1510. किती बस किती 1510. मी फक्त ऐकलं बस. 510. ते काय 1510. एवढ्या सामानाचे एवढं सगळं आणि कॉस्मेटिक या मारू, या मारू तर सांगा. डिस्काउंट 500चं तरी मा ती नाही काय देऊ लवकर थोडं खालना जाऊन येतो साक्षीचं खाली चल मग देवगडा गेली तर साक्षीची भेट घ्यावा डेपोच्या थंय दुकान. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आमचा सगळं सामान घेऊन झालेला. अजून काय राहुला बाबल्याचा काय माहीत नाही हा. बाबलो आणि साक्षी गेले असते घेऊ खय गेलो हा या बघा. आणि दुकानाचा बाहेरून तुमका दाखवलेला नव्हता. या बघा या आता दुकान आणि हय समोर डेपो हा आणि याच दुकान साक्षीच्या कामा खाता. मग चल जाऊया. काय अजून नाही घेऊन द्यायला. तर मित्रांनो वाजलेत आता 7 आणि अजूनही काही गोष्टी राहिल्यात घ्यायच्या. ते आता घ्यायचं काम चालू आहे. ओके डन. आणि काय शॅम्पू विम्पू मेकअप फाउंडेशन मेहंदी पण लावतं. हा मेहंदी पण लागते. हा तो पंपा काय यायचो फवारणी करतो. हो पंप म्हणजे वरचा तुका व्हाया फक्त ना स्प्रे स्प्रे होतो मग ह्याच्या दुकानात होतो. 15 रुपये. तो नाही तुझ्या दुकान नाही घेऊ अरे हो चांगला तो 20 आणि 25. किती रुपये मी तुझ्याकडनं घेतो बाबल्या ग्रवाने. चला बाहेर. बिल त्यानं बनवलं ना की नाही बनवलं तर मंडळी चला बस झालेला आता आमका. तर मंडळी अशा प्रकारे आपली शॉपिंग झालेली आहे ही बघा सगळी करू आणि आता आम्ही चाललो घरात. चला बाय बाय.